आज आपण पाहणार आहोत अख्खा मसूरची आमटी। तर त्यासाठी मी इथं घेतलेले अख्खा मसूर। तर कधी कधी भाजी नसेल घरात आणि कंटाळा आला असेल तर ही मी बनवते आणि खूप पटकन होती आणि ह्याला खूप जास्त दिवस पण नाही लागत, पटकन होऊन जाते। तर मी इथं मसूर घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आणि खडे वगैरे व्यवस्थित बघून घ्या त्याच्यामध्ये। त्याच्यानंतर मी एक टॅमॅटो टाकते बारीक चिरून। तर माझ्या तिकडे कर्नाटकला तर खूप वेळच होत होता, पण इकडं जास्त आमच्या घरातले खात नाही। तर कधीतरी केलं तर मग खातात, असं नेहमी नेहमी केलं ना मग नाही खात। पण मी कधी भाजी नसेल तर हमखास ही करते आणि छान लागतं, भातासोबत पोळीसोबत मस्त लागते। त्याच्यानंतर मी हिरवी मिरची टाकलेली 2-4 ह्याच्यामध्ये। त्याच्यानंतर आता 4-5 शिट्टे घेते मी, कारण 4 तरी लागतातच शिट्ट्या। त्याच्यानंतर मी इथं घेतलं लसूण, अद्रक, कांदा, कोथिंबीर, जिरे, हळद, काळा तिखट, लाल तिखट। त्याच्यानंतर मी इथं खलबत्त्यात लसूण, अद्रक, कोथिंबीर हे चांगलं बारीक कुटून घेते आणि थोडेसे जिरे पण टाकते त्याच्यामध्ये। खलबत्त्यात कुटलं की कसं छान लागतो, टेस्ट चांगली येते। कढी किंवा असं किरकोळ भाजी असेल तर मी खलबत्त्यातच कुटते। आता आपलं कुकरची शिट्ट्या झालेल्या आहेत, तर मी वाफ काढून घेतला आणि बघा, हे बघा मस्त आपलं शिजून आलेलं आहे मसूर। तर याला रवीने हटायचं नाही आहे, हे बघा, कारण हे अख्खं आहेत असे, म्हणजे फक्त शिजलेलं आहेत। आणि त्याच्यानंतर हळद, लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट चांगलं लागते। त्याच्यानंतर काळा मसाला, आता हे टाकून एकजीव करायचं आहे त्याला चांगलं। हे बघा मस्त जबरदस्त लागते ती भाजी। त्याच्यानंतर मीठ टाका चवीपुरती, तुम्हाला जेवढं मीठ पाहिजे तेवढं, आणि एकजीव करून घ्या। त्याच्यानंतर मी तर पातेलं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये हिंग टाकलेली आहे। त्याच्यानंतर आपण जे काही कुटून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे। त्याच्यानंतर मस्त फ्राय करून घ्या। त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे, कांदासुद्धा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे याच्यामध्ये। त्याच्यानंतर आपल्याला जे आपण मसूर काढलं होतं कुकरमधून ते आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे। जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पातळ करू शकता। मी मीडियममध्ये करते, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही। जसं आपल्याला भातामध्ये पोळीमध्ये आपण खाऊ शकतो त्या पद्धतीने मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते। तुम्ही पातळ पण करू शकता, तरीही खूप छान लागते। बघा त्याची तरी सांगते की किती जबरदस्त दिसते। त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी ॲड करते आहे। त्याच्यानंतर आपल्याला ह्याला उकळी घ्यायचं आहे मंद गॅसवर। हे बघा एकदम जबरदस्त कलर दिसू राहिले बघा, छान उकळले आपले मसूरसुद्धा फुटलेले नाही आहेत, अख्खे दिसतात आहे। आणि याच्यामध्ये एकसुद्धा असं अख्खं राहत नाही, म्हणजे कडकला राहत नाही। हे बघा आपलं बनवून तयार आहे मसूरची आमटी। तर प्लीज घरी ट्राय करा आणि काही असेल तर मला कमेंट करा। खात राहा, खुश राहा, माझे चॅनल सबस्क्राईब करा। तेवपर्यंत बाय।